नमस्कार, मी भाग्यश्री माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते। तर आज आपल्याला एक नवीन डिश बघायला मिळणार आहे आपल्या एका नवीन सुगरण मैत्रिणीकडनं। चला तर मग बघूया कोण आहे ती आणि आज ती आपल्याला काय दाखवणार आहे। आज कारलं फ्रायची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला। तर त्यासाठी आधी कारलं आपण कट करून घेऊया। मी दाखवते कसं कट करायचं ते। अगदी छान होतं हे कारलं फ्राय। हे थोडंसं वरचं काढून घेऊया म्हणजे जास्त कडू लागणार नाही, म्हणजे मुलं पण खातात व्यवस्थित। दोन भाग करते। जरा मोठा आहे। या बिया काढून घेऊया। अजून एक भाग काढला तरी चालेल, कारण हे जास्त बियांचं नाहीये, हे असंच घेतलं तरी चालेल। आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊया। मी धुवून घेतलंय स्वच्छ, मिठाच्या पाण्यात 10 मिनिटं ठेवलं होतं। आता आपण त्याच्यात मिरची पावडर घालू। चमचाभर लाल तिखट टाकते, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर लिंबाचा रस। हे आपण सगळं मच्छीला वापरतो तेच जिन्नस वापरायचे। मच्छीसारखी टेस्ट नाही लागणार पण छान लागते। मिक्स करून आपण ठेवूया 10 मिनिटं। कोणाला तिखट आवडत असेल तर आणखी तिखट टाकू शकता। हे 15 मिनिटं मॅग्नेट करून ठेवलेलं मी। आता थोडासा बारीक रवा घ्यायचा, 1-2 चमचे। थोडं कॉर्नफ्लॉवर ॲड करते मी। कॉर्नफ्लॉवर नाही, तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण आता माझ्याकडे आहे कॉर्नफ्लॉवर म्हणून घेते मी। 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, थोडं मिक्स करून घेऊया। हे असं लावून घेऊया, आपण मच्छीला लावतो तसं त्याच प्रमाणे करायचंय आणि शॅलो फ्राय करायचं। वेगवेगळे प्रकार आहेत करण्याचे, ही एक थोडीशी वेगळी पद्धत। झालं, आता हे लावून तयार आहे। आपण हे फ्राय करूया। पॅन गरम करत ठेवलेला मी, आता थोडंसं तेल टाकते त्याच्यावर। तेल गरम झालंय, मी आता हे एक सोडते ह्याच्यात। थोडं मीडियम गॅसवर हे भाजू द्यायचंय। आता पलटून घेऊयात आपण एक एक।
बघू शकता तुम्ही कसं भाजलंय. छान कुरकुरीत होतं. थोडंसं असं प्रेस करून पण आपण शेकून घेऊया, कारण खोलगट बाजू असते ती पण भाजली गेली पाहिजे व्यवस्थित. गॅस बंद केला मी. हे छान भाजलं गेलंय. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. हे झालेलं आहे आपलं कारलं. मी प्लेटमध्ये काढून घेतलंय. तुम्ही ट्राय करून नक्की बघा.